जय शिव राय भावनो, स्वागत है तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आर पी कृष्ण। तसेच भावनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण कोणत्याही एडिटिंग टॉपिकवरती केलेला नाही। आजचा व्हिडिओ आपण अलर्ट मोशनमध्ये आपण जे टेलिग्रामवरती ते बुकमार्क व शेक इफेक्ट ज्या प्रीसेट देतो त्या एक्सएमएल टाईप देतो त्या अलर्ट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट कशा करायच्या ते मी आज सांगणार आहे। कारण मला एका मित्राने कमेंट केली होती की तू त्या मागच्या व्हिडिओमध्ये जे तू थोडक्यात सांगितलं होतं ते समज नाही, त्यामुळे तू एक सेपरेट सविस्तर व्हिडिओ कर म्हणजे आम्हाला समजेल। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण त्याच टॉपिकवरती बनवलेला आहे। आजचा व्हिडिओ मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, वर जर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। कारण अशाच प्रकारचे नवनवीन एडिटिंग रिलेटेड व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेतच असतो। तर पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, तर हे आपल्याला तर मी टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला ती लिंक दिलेली आहे, तर ते टेलिग्राम चॅनल तुम्ही ओपन करायचं आहे। आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे, तर टेलिग्राम चॅनल मी हा व्हिडिओ अपलोड करतो। तर मी काय करतो, तर दुसऱ्या ह्याच्यावर जातो, दुसऱ्या चॅनलवरती। तर अशा प्रकारे ओपन केल्यानंतर ते तुम्हाला अशा प्रकारचे ते दिसून जाईल, म्हणजे दुसऱ्या म्हणजे तुमच्या मॉलवर अशा प्रकारे माझं चॅनल दिसून जाईल। तर अशा प्रकारचे दिसेल। तर इथे मी ह्या बुकमार्क व शेक इफेक्ट एक्सएमएल ह्या इथे दिलेलं आहे। तर ह्या एक्सएमएल तुम्हाला इम्पोर्ट कसं करायचं मी सांगतो। तर सुरुवातीला तुम्ही आपल्या चॅनल तुमच्याजवळ अलर्ट मोशन ॲपचे 3.7.1 वर्जन तुम्हाला घ्यावे लागेल। तर ते तुमच्याकडे नसेल तर तुमच्या मोबाईलमध्ये जे वर्जन आहे ते तुम्ही डिलीट मारून टाकावं। आपल्या चॅनलवरती ते वर्जन आम्ही पिनेड मेशन म्हणून तेथे केलेले आहे, तर तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता। ते वर्जन डाउनलोड केल्यानंतर तुम्ही त्या वर्जनमध्ये तुमचा अकाउंट उघडायचं, त्याशिवाय इम्पोर्ट होणार नाही। काही काही जणांच्या होते पण काही काही जणांच्या होऊ शकत नाही, त्यामुळे ते त्यामध्ये तुम्ही अकाउंट उघडू शकता। नंतर परत येथे तुम्हाला आपलं चॅनल ओपन केल्यानंतर आपल्या चॅनल जॉईन व्हा सर्वांनी, व नंतर परत तुम्हाला येथे ह्या एक्सएमएल जवळ आल्यावर तुम्हाला इथे थ्री डॉट ऑप्शन दिसेल। तर थ्री डॉट ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे शेअरचं ऑप्शन दिसेल। त्या शेअरच्या ऑप्शनवरती टच केल्यानंतर तुम्हाला इथे आपले अलर्ट मोशन दिसेल। कारण भावनं जर आपण हे मीडिया फायरमधून जर करत बसलो तर काही काही जणांच्या मोबाईलमध्ये जर मोबाईल लहान असेल तर त्यांच्या मोबाईलला सपोर्ट करू नये, त्यामुळे मी हे टेलिग्राममध्ये उघडून काढलेलं आहे। यामध्ये कोणतेही पार्ट डिकॉम्प्रेस व गुगल ड्राईव्हला ॲड करायला लागत नाही। डायरेक्ट मी टेलिग्राम अपलोड करतो, तिथून तुम्ही ती फाईल डाउनलोड करायचे व इथे थ्री डॉटवरती जायचं आहे, शेअरवरती जाऊन परत अलर्ट मोशन ॲपवरती टच करायचं आहे, म्हणजे नंतर तुम्हाला प्रोजेक्ट इम्पॉर्ट झालेलं दिसेल। नंतर परत मी तुम्हाला अलर्ट मोशन ॲपमध्ये जातो। तर अलर्ट मोशन ॲपमध्ये आल्यानंतर प्रोजेक्टवरती जायचं आहे व इथे तुम्हाला हा आपल्या गेल्या वेळेचा इम्पोर्ट तयार झालेला बुकमार्कचा प्रोजेक्ट तुम्हाला दिसून जाईल। तर अशाच प्रकारे तुम्ही शेक इफेक्टही करायचं आहे, तर अशा प्रकारचे इम्पोर्ट सर्व तुम्हाला दिसून जाईल। नंतर परत मी टेलिग्राम आपल्या चॅनलवरती येतो। नंतर परत हा शेक इफेक्टची जी एक्सएमएल आहे त्यावरती थ्री डॉटवरती टच करायचं आहे, शेअरवरती जायचं आहे व अलर्ट मोशनवरती टच केलं म्हणजे आपला प्रोजेक्ट इम्पोर्ट होईल। परत भावना आपण अलर्ट मोशनमध्ये यायचं आहे व थोडंसं बॅक घेऊया व नंतर तुम्हाला येते हे शेक इफेक्टची एक्सएमएल ही अशा प्रकारे आलेली ही तुम्हाला दिसून जाईल। तर अशा प्रकारे सर्व होईल। तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला कोणतेही सबस्क्रिप्शन व काही घ्यायची गरज नाही, फक्त तुमच्याकडे अलर्ट मोशन 3.7.1 वर्जन हे असणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय हे तुम्हाला इम्पोर्ट करता येत नसेल। जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करा, मी तुम्हाला लवकरात लवकर रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन। मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आपल्याला तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा। आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करावं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलमध्ये येतच राहा। तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता। तर भेटूया पुढल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।